आत्ताच आपण त्या ठिकाणामध्ये हेरिडिटी आणि व्हेरिएशन याच्या संदर्भातून ज्या ज्या काही घटकांचा विचार आपण करणार आहोत, तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या शास्त्रज्ञांचं जे काही स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन आहे त्यांनी कशा पद्धतीनं या प्रकारातील असणाऱ्या हेरिडिटीशी रिलेटेड अशा प्रकारातील असणारे घटक त्यांनी त्या ठिकाणामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. अँड हाऊ दिस मॉडर्न जेनेटिक्स being getting to be इव्हॉल्वड. तर या प्रकारातील असणारं आजचं सध्याचं मॉडर्न अशा प्रकारातील असणारं जे जेनेटिक्स आहे तर ते कशा प्रकारे त्या ठिकाणामध्ये इव्हॉल्व्ह झालेलं आहे. आज आपण पाहतो रिकॉम्बिनंट अशा प्रकारातील असणाऱ्या DNA दॅट इज कॉल्ड ॲज टू दॅट ऑफ द जेनेटिक इंजिनिअरिंग इज देअर. तर ज्याला की आपण त्या ठिकाणामध्ये जेनेटिक इंजिनिअरिंग असं आपण म्हणतो. आज वेगवेगळ्या प्रकारातील असणारे हे जे काही प्रोटीन्स वगैरे जे आहेत, प्रोटीन्स आज आपल्याला त्या ठिकाणामध्ये मार्केटमध्ये अवेलेबल होतं in the form of that of the sachet or in the form of that of the different type of the criteria are there. मग अशा प्रकारातील असणारं हे जे काही फॉर्मेशन जे आहे ते फॉर्मेशन हे नॉलेज आपल्यापर्यंत येण्यासाठी दॅट द डिफरंट सायंटिस्ट being getting to be makes their contribution. मग या प्रकारातील असणारं हेरिडिटी म्हणजे नेमकं काय आहे ते नीट बघा. द ट्रान्सफर ऑफ बायोलॉजिकल कॅरेक्टर्स फ्रॉम वन जनरेशन टू अनदर थ्रू द जीन्स आले. तर कशाच्या मार्फत, तर त्या ठिकाणामध्ये या जीन्सच्या मार्फत अशा प्रकारातील असणारे हे बायोलॉजिकल कॅरेक्टर त्या ठिकाणामध्ये ट्रान्सफर केले जात असतात. मग बायोलॉजिकल कॅरेक्टर ट्रान्सफर होण्यासाठी जसं की आपण ग्रेगर जॉन मेंडलनं जे आपल्याला सांगितलं की ज्यानुसार त्या ठिकाणामध्ये हाईट आहे या प्रकारातील असणारा पी प्लांटवरती त्यानं जे काही प्रयोग केलेले होते that he was to be concluded that the different type of to that of the his experimental conclusions that how that the next generation पुढचं जनरेशन नेमकं कशा प्रकारे दिसेल हे सांगण्यासाठी त्यानं काही प्रकारातील असणाऱ्या चेकरबोर्ड मेथडचा देखील त्या ठिकाणामध्ये त्यानं वापर केलेला होता. मग या आधारे आज आपण त्या ठिकाणामध्ये हे सांगू शकतो की बायोलॉजिकल कॅरेक्टर आता हाईट आहे, हाईट ऑफ द प्लांट असेल किंवा हाईट ऑफ द ह्युमन बिईंग असेल, हे देखील काय आहे तर एक प्रकारातील असणारं बायोलॉजिकल कॅरेक्टर आहे. किंवा कलर ऑफ द स्किन असेल हे देखील एक प्रकारातील असणारं बायोलॉजिकल कॅरेक्टर आहे. किंवा दॅट इज द शेप ऑफ द पॉड असेल हे सुद्धा एक प्रकारातील असणारं बायोलॉजिकल कॅरेक्टर आहे. ऑल ऑफ सच टाइप ऑफ दॅट द बायोलॉजिकल कॅरेक्टर्स being to be transferred from one generation to the next generation through that of the genes are there. मग या प्रकारातील असणाऱ्या अशा प्रकारचं हे जे काही एक्सप्लेनेशन जे होतं that explanation it was to be first of all given by John Gregor Mendel in 1886. He was or he is known as सध्या सुद्धा या जॉन ग्रेगर मेंडल यांना त्या ठिकाणामध्ये काय म्हणून ओळखलं जातं दॅट इज द फादर ऑफ मॉडर्न जेनेटिक्स आहे. तर त्यांना त्या ठिकाणामध्ये काय म्हणून ओळखलं जातं तर फादर ऑफ मॉडर्न जेनेटिक्स म्हणून ओळखलं जातं. तर अशा प्रकारातील असणाऱ्या या 1886 नंतर दॅट ॲटलिस्ट अबाउट टू दॅट ऑफ द 1901 1901 मध्ये मग नंतर जो शास्त्रज्ञ आला त्याचं नाव होतं ते म्हणजे ह्युगो डी व्राईस. नीट ऐका, ह्युगो डी व्राईस यांनी त्या ठिकाणामध्ये हे सांगण्याचा प्रयत्न केला थेअरी ऑफ म्युटेशन. प्रत्येकाचं कॉन्ट्रीब्युशन व्यवस्थितरित्या नीट लक्षात ठेवायचं आहे. प्रत्येकाचं त्या ठिकाणामध्ये नेचर कशा प्रकारचं आहे, कोणी कोणत्या प्रकारची थेअरी एक्सप्लेन केलेली आहे. तर ह्युगो डी व्राईस यांनी त्या ठिकाणामध्ये थेअरी ऑफ म्युटेशन दॅट ही वॉज टू बी एक्सप्लेन्ड. म्युटेशन that is called as the sudden changes that are take place into the chromosomes or into the genes are there due to which that is the characters being to be transferred to the next generation. मग अशा प्रकारातील असणार आहे हे काही प्रकारातील असणार आहे हे जे काही सडन चेंजेस जे असतात तर हे सडन चेंजेस त्या प्रकारातील असणाऱ्या जीन्स मध्ये घडून येतात. जसे की आपण मागच्या वर्षी देखील सिकल सेल ॲनिमिया या प्रकारातील असणारा एक प्रकारचा डिसीज आपण त्या ठिकाणामध्ये पाहिला होता. This becomes to be occur because of that of the mutation was there. Now later on 1901 नंतर 1902 मध्ये वॉल्टर आणि सुटान या दोघांनी मिळून वॉल्टर आणि सुटान या दोघांनी मिळून त्या ठिकाणामध्ये पेअर ऑफ क्रोमोझोम्स इन अ ग्रासहॉपर तर त्यांनी त्या ठिकाणामध्ये क्रोमोझोम्सचा शोध लावला. नीट लक्षात ठेवा. तर जे काय असणार पेअर ऑफ क्रोमोझोम्स आणि कोणत्या प्राण्यामध्ये तर ग्रासहॉपर नाकतोड्यामधील या प्रकारातील असणारे क्रोमोझोम्स त्यांनी त्या ठिकाणामध्ये शोधून काढले. अँड लॅटर ऑन टू दॅट ऑफ द मग नंतर तिथून
पुढं हे रिव्हील झालं, ही माहिती झाली की या प्रकारातील असणारे जीन्स आर लोकेटेड ओव्हर टू सच टाइप ऑफ दॅट ऑफ द क्रोमोझोम्स आर देयर. After to this, at least about to that of the 1944, 1944 मध्ये त्या ठिकाणामध्ये ओसवाल्ड एव्हरी, त्याच्यानंतर मॅकलिन मॅकार्थी, नीट लक्षात ठेवा या ठिकाणामध्ये ओसवाल्ड एव्हरी आहे, त्याच्यानंतर मॅकलिन मॅकार्थी आहे, त्याच्यानंतरचा कोलिन मॅकलेड आहे. या तिघांनी म्हणून त्या ठिकाणामध्ये हे सांगितलं ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स, नीट लक्षात ठेवायचं, ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स have to that of the DNA. प्रत्येकाने प्रत्येक सजीवामध्ये त्या ठिकाणामध्ये काय प्रेझेंट असतो, तर या प्रकारातील असणारा हा डीएनए प्रेझेंट असतो. ईच अँड एव्हरी टाइप ऑफ द लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स एक्सेप्ट फक्त त्या ठिकाणामध्ये काही प्रकारातील असणारे व्हायरसेस असतात. व्हायरसेस तुम्हाला आता छान पैकी माहिती झालं असेल की व्हायरस म्हणजे नेमकं काय, तर या ठिकाणामध्ये काही प्रकारातील असणाऱ्या किंवा सगळ्याच प्रकारातील असणाऱ्या व्हायरसेस मध्ये या प्रकारातील असणारा हा जो काही डीएनए मात्र त्या ठिकाणामध्ये अब्सेंट असतो ऍज अ जेनेटिक मटेरियल. मग आता त्याच्यानंतर देखील त्या ठिकाणामध्ये आफ्टर टू दिस आणि मग हे जे काही जीन्स आहेत या जीन्सचं नेमकं कार्य काय आहे, हाऊ दिस बायोलॉजिकल कॅरेक्टर्स. तर बायोलॉजिकल कॅरेक्टर्स, एखादा व्यक्ती गोरा दिसतो, एखादा व्यक्ती काळा दिसतो किंवा एखादा व्यक्ती गहूवर्णीय दिसतो, हे सगळं काही त्या ठिकाणामध्ये कशाच्या आधारे निर्माण होत असतं, ऑल ऑफ सच टाइप ऑफ दॅट द कॅरेक्टर्स बिंग टू बी जनरेटेड. हे सगळेच्या सगळे कॅरेक्टर जे निर्माण होतात हे कोणाच्या आधारे त्या ठिकाणामध्ये निर्माण होतात, with the help of that of the one type of the process, it is called as to that of the protein synthesis. आपल्या शरीरामध्ये आपल्या डोळ्यांचा रंग असेल किंवा त्याच्यानंतर स्किनचा रंग असेल किंवा त्याच्यानंतरचं जे काही असणार आपल्या हेअर्सचा जो काही शेप असेल, कर्ली हेअर्स असतील किंवा अगदी स्मूथ अशा प्रकारातील असणारे हेअर्स असतील, ऑल ऑफ सच टाइप ऑफ दॅट द कॅरेक्टर, हे सगळे काही कॅरेक्टर त्या ठिकाणामध्ये ज्याच्या मार्फत निर्माण होत असतात अशा प्रकारातील असणारा घटक असतो तो म्हणजे डीएनए. आणि डीएनएच्या साह्यानं त्या ठिकाणामध्ये काय निर्माण केले जातात, दॅट इज कॉल्ड ॲज द प्रोटीन्स आर देयर. मग हे जे काही प्रोटीन्स जे असतात, दिस प्रोटीन्स बिंग टू बी सिंथेसाइज्ड इन आवर सेल इज देयर. आपल्या पेशीच्या आतमध्ये, आपल्या प्रत्येक पेशीच्या आतमध्ये या प्रकारातील असणारी प्रोटीन सिंथेसिस नावाची प्रोसेस त्या ठिकाणामध्ये चालत असते. आणि याच्यासाठीचा जो एक प्रकारातील असणारा जो मॅप जो आहे किंवा त्या ठिकाणामध्ये जे एक प्रकारातील असणारं मॉडेल जे आहे, दॅट मॉडेल बिंग टू बी कन्क्लुडेड, दॅट मॉडेल वॉज पुट फोर्थ और प्रपोज्ड बाय दॅट ऑफ द फ्रान्सिस जॅकॉब. तर हे मॉडेल जे आहे, हे जे काही प्रोटीन सिंथेसिस सांगण्याचं काम किंवा प्रोटीन सिंथेसिस घडून येत असतं, हे या प्रकारातील असणारं फ्रान्सिस जॅकॉब आणि त्याच्यानंतर जॅक मोनॅड या दोघांनी मिळून त्या ठिकाणामध्ये 1961 मध्ये हे सांगण्याचा प्रयत्न केला, दॅट द मॉडेल ऑफ द प्रोटीन सिंथेसिस विथ द हेल्प ऑफ डीएनए, डीएनएच्या सहाय्याने त्या ठिकाणामध्ये या प्रकारातील असणार. परंतु डीएनए कोणामधले, तर बॅक्टेरियल अशा प्रकारातील असणाऱ्या सेल्सच्या मधील, आणि मग याच्या सहाय्याने त्या ठिकाणामध्ये या प्रकारातील असणारा हा जो काही जे प्रकारातील असणारा आजची सध्याची जी रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजी ज्याला आपण म्हणतो, रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजी, ज्याला की आज आपण त्या ठिकाणामध्ये बीटी कॉटन वगैरे सारखे काही प्रकारातील असणारे आपण त्याला त्या ठिकाणामध्ये पर्याय सांगतो. बीटी कॉटन असेल किंवा त्याच्यानंतरचं जे काही असणार बीटी ब्रिंजाल असेल, असे जे काही वेगवेगळ्या प्रकारातील असणारे प्रयोग जे आज सध्या त्या ठिकाणामध्ये घडून आणले जात आहेत, तर हे कशाच्या सहाय्याने, विथ द हेल्प ऑफ दॅट ऑफ द सच टाइप ऑफ दॅट द रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजी इज देयर. आणि या सगळ्याला त्या ठिकाणामध्ये सपोर्ट करणारी थेअरी ती म्हणजे प्रोटीन सिंथेसिसची थेअरी. हाऊ द एक्सप्लोरेशन ऑफ द कॅरेक्टर, एक्सप्लोरेशन म्हणजे जे प्रकटीकरण आहे, प्रकट होत आहे ना, दिसतंय. एखादी व्यक्ती आहे म्हणजे एखाद्या व्यक्तीचा त्या ठिकाणामध्ये आवाज जो असतो, तर तो आवाज त्याची त्या ठिकाणामध्ये एक प्रकारातील असणार आयडेंटिटी असते. दिस व्हॉइस, त्याचा जो एक प्रकारचा साऊंड जो आहे, this sound is also nothing but one type of that of the protein is there. तर तो साऊंड देखील एका ठराविक अशा प्रकारातील असणाऱ्या प्रोटीनमुळे डेव्हलप होत असतो. अँड दिस बिकम्स टू बी नथिंग बट वन
वन टाइप ऑफ दॅट द हेरिडिटी इज देअर. म्हणजे हे काय आहे रे, तर एका जनरेशन कडून, एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ते त्या ठिकाणामध्ये ट्रान्सफर होत आहे. ऑल ऑफ सच टाइप ऑफ दॅट द कॅरेक्टर, हे सगळे काही कॅरेक्टर ट्रान्सफर होण्यापाठीमाग फक्त आणि फक्त एकमेव अशा प्रकारातील असणारा घटक असतो, आणि तो घटक म्हणजे कोणत्या प्रकारचा, दॅट इज कॉल्ड ॲज टू दॅट ऑफ द प्रोटीन सिंथेसिस. पण प्रोटीन सिंथेसिस डायरेक्टली आपल्याला त्या ठिकाणामध्ये पाहायचं नाही. त्याच्यासाठी आपण सुरुवातीला त्या ठिकाणामध्ये या प्रकारातील असणारा हाऊ दिस प्रोटीन सिंथेसिस गोइंग टू बी कॅरीड आउट विथ द हेल्प ऑफ दॅट ऑफ द डीएनए. मग आपल्याला एक माहिती आहे की डीएनए म्हणजे नेमकं काय, कशाला म्हणतो आपण डीएनए. अशा प्रकारातील असणाऱ्या डीएनएचं स्ट्रक्चर आपण यापूर्वी देखील त्या ठिकाणामध्ये पाहिलेलं आहे. आणि या प्रकारातील असणारा डीएनए दॅट बिकम्स कन्सिस्ट ऑफ, तर अशा प्रकारातील असणाऱ्या या डीएनए मध्ये प्रामुख्याने दोन वेगवेगळ्या प्रकारातील असणाऱ्या काय असतात रे, तर पट्ट्या, ज्याला आपण म्हणतो मराठीमध्ये पट्टी म्हणूयात आपण थोड्या वेळासाठी फक्त समजून घेण्यासाठी, आणि त्यालाच आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो, दॅट इज कॉल्ड ॲज टू दॅट ऑफ द स्ट्रँड्स आर देअर. There is the presence of that of the two different type of the strands that are becomes to be held together. तर अशा प्रकारातील असणाऱ्या या ज्या काही स्ट्रँड्स आहेत, या ज्या काही दोन पट्ट्या ज्या आहेत, तर या दोन पट्ट्या त्या ठिकाणामध्ये एकमेकावरती धरलेल्या असतात, एकमेकावरती बसलेल्या असतात विथ द हेल्प ऑफ दॅट ऑफ द वीक टाइप ऑफ. तर त्यांच्यामध्ये त्या ठिकाणामध्ये काय प्रेझेंट असतो, तर त्यांच्यामध्ये एक प्रकारातील असणारा हा हायड्रोजन बॉन्ड त्या ठिकाणामध्ये प्रेझेंट असतो. इट बिकम्स व्हेरी व्हेरी वीक टाइप ऑफ दॅट ऑफ द हायड्रोजन बॉन्ड्स आर देअर. प्रत्येक पट्टीवरती त्या ठिकाणामध्ये प्रत्येक अशा प्रकारातील असणाऱ्या स्ट्रँडवरती, प्रत्येक स्ट्रँडवरती नीट ऐका, याला आपण त्या ठिकाणामध्ये काय म्हणतो, इट इज कॉल्ड ॲज दॅट ऑफ द स्ट्रँड इज देअर. टू दिस स्ट्रँड, या स्ट्रँडमध्ये प्रामुख्याने काय प्रेझेंट असतात रे, there is the presence of that of the nucleotides are there. How the nucleotides are formed? Nucleotides formation हे कशाच्या मार्फत त्या ठिकाणामध्ये घडून येत असतं, तर न्यूक्लियोटाइड्सचं फॉर्मेशन त्या ठिकाणामध्ये जे काही घडून येत असतं, तर ते म्हणजे विथ द हेल्प ऑफ दॅट ऑफ द रायबोज शुगर इज देअर, है ना. कशाच्या सहाय्याने, तर या प्रकारातील असणाऱ्या रायबोज शुगरच्या सहाय्याने या प्रकारातील असणारा लॅटर ऑन देयर इज द प्रेझन्स ऑफ दॅट ऑफ द वन टाइप ऑफ नायट्रोजन बेस इज देअर. मग या ठिकाणामध्ये नायट्रोजन बेस तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे. तर दोन प्रकारातील असणारे नायट्रोजन बेसेस, त्यापैकी एक असतो तो म्हणजे प्युरिन, आणि त्याच्यानंतरचा दुसरा असतो तो म्हणजे पिरिमिडिन. प्युरिन मध्ये ॲडेनिन आणि त्याच्यानंतरचा प्रकारातील असणारा हा ग्वानिन असतो. तर त्याच ठिकाणामध्ये या प्रकारातील असणारा पिरिमिडिन मध्ये थायमिन असेल, सायटोसिन असेल आणि त्याच्यानंतरचा युरॅसिल असेल. असे एकत्रित या प्रकारातील असणारे हे 5 नायट्रोजन बेसेस असतात, आणि यांच्या सहाय्याने त्या ठिकाणामध्ये कशाचं फॉर्मेशन घडून येत असतं, तर यांच्या सहाय्याने या प्रकारातील असणारा थर्ड जो एक प्रकारातील असणारा घटक असतो न्यूक्लियोटाइड मधला, तर तो आहे तो म्हणजे ज्याला आपण त्या ठिकाणामध्ये फॉस्फेट ग्रुप ज्याला आपण म्हणतो, किंवा फॉस्फरस ऍसिड ज्याला आपण म्हणतो, किंवा फॉस्फरिक ऍसिड ज्याला आपण म्हणतो. म्हणजे आता नीट लक्षात घ्या, या ठिकाणामध्ये हा जो काही फॉस्फरिक ऍसिड असेल, त्याच्यानंतरच्या प्रकारातील असणारे रायबोज शुगर असेल, आणि त्यानंतरच्या प्रकारातील असणारा काय असेल तर नायट्रोजन बेस असेल. या तिघांच्या सहाय्याने त्या ठिकाणामध्ये कशाचं फॉर्मेशन होत असतं, तर या प्रकारातील असणाऱ्या या न्यूक्लियोटाइडचं फॉर्मेशन होत असतं. पण न्यूक्लियोटाइड नीट लक्षात घ्या, न्यूक्लियोटाइड जो ओळखला जात असतो तो कोणाच्या सहाय्याने ओळखला जात असतो, तर या रायबोज शुगरला जो ज्या प्रकारातील असणारा नायट्रोजन बेस त्याला अटॅच झालेला असतो. म्हणजे समजा जर या ठिकाणामध्ये या प्रकारातील असणारा ॲडेनिन जर अटॅच झालेला असेल, तर हा काय असेल, ॲडेनिन अशा प्रकारातील असणारा न्यूक्लियोटाइड असेल. कोणत्या प्रकारचा न्यूक्लियोटाइड असेल, तर ॲडेनिन अशा प्रकारातील असणारा न्यूक्लियोटाइड असेल. तर त्याच ठिकाणामध्ये या प्रकारातील असणारा आणखी एक प्रकारातील असणारा ॲडेनिन, आणि मग नंतरचा जो एक प्रकारातील असणारा हा जो काही जो घटक असतो, तर तो घटक तो म्हणजे कोणत्या प्रकारचा, there is the presence of one type of a factor, and this factor which is to be known as, ज्याला की आपण पुन्हा नंतर आणखी एका नावाने आपण ओळखतो, ॲडेनिन, जो की या प्रकारातील असणाऱ्या थायमिन बरोबर त्या ठिकाणामध्ये अटॅच झालेला असतो.
ॲडेनिन ऑलवेज पेअर्स विथ दॅट ऑफ द थायमिन. ॲडेनिन हा कायमस्वरूपी त्या ठिकाणामध्ये कोणाबरोबर ती अटॅच झालेला असेल तर थायमिन बरोबर ती अटॅच झालेला असेल. मग अशा प्रकारातील असणारा हा जो काही ॲडेनिन जो असेल तर या प्रकारातील असणारा ॲडेनिन आणि थायमिन या दोघांचं जे प्रकारातील असणारं फॉर्मेशन जे आहे, जे प्रकारातील असणारे अटॅचमेंट जे असते, त्या टाइप ऑफ द अटॅचमेंट इट बिकम्स लीडिंग टू बी विथ द हेल्प ऑफ दॅट ऑफ द डबल बॉन्ड इज देयर. तर या दोघांमध्ये जे प्रकारातील असणारे अटॅचमेंट जे आहे तर ती मात्र त्या ठिकाणामध्ये कशाच्या सहाय्याने तर या प्रकारातील असणाऱ्या डबल बॉन्डच्या सहाय्याने त्या ठिकाणामध्ये दिसून येते. मग हा थायमिन अशा प्रकारातील असणारा न्यूक्लियोटाइड असेल. असे जे काही या प्रकारातील असणारे हे जे काही न्यूक्लियोटाइड असतात तर या प्रकारातील असणाऱ्या न्यूक्लियोटाइडच्या सहाय्याने या प्रकारातील असणाऱ्या या दोन स्ट्रँड्स एकमेकांना त्या ठिकाणामध्ये काय झालेले असतात तर अटॅच झालेले असतात. मग या प्रकारातील असणारी ही जी काही न्यूक्लियोटाइड जे असतात या प्रकारच्या न्यूक्लियोटाइडच्या सहाय्याने डीएनएच्या स्ट्रँडचं त्या ठिकाणामध्ये फॉर्मेशन झालेलं असतं. आणि या डीएनए स्ट्रँड्स मात्र कशामध्ये प्रेझेंट आहेत रे? ऑल ऑफ दीज आर प्रेझेंट इनटू द न्यूक्लियस. तर या सगळ्या कशामध्ये प्रेझेंट आहेत तर या प्रकारातील असणाऱ्या न्यूक्लियसमध्ये प्रेझेंट आहेत. आणि न्यूक्लियसमध्ये ते कोणाच्या रूपामध्ये प्रेझेंट आहेत? ऑल ऑफ दीज आर प्रेझेंट इन द फॉर्म ऑफ द क्रोमोझोम्स. मग आता अशा प्रकारातील असणाऱ्या क्रोमोझोम्स मधून या प्रकारातील असणारे हे जे काही प्रोटीन्स जे आहेत तर हे प्रोटीन्स कशा प्रकारे तयार होतात, कशा पद्धतीने त्या ठिकाणामध्ये त्यांचं फॉर्मेशन होऊन येतं याचा देखील या ठिकाणामध्ये आपल्याला विचार करायचा आहे. ओके,